हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी डॉक्टर आदित्य येळीकर, युरोलॉजिस्ट अँड रिनल ट्रान्सप्लांट सर्जन, कमलनयन बजाज हॉस्पिटल, औरंगाबाद. आज हा व्हिडिओ करण्याचा उद्देश म्हणजे सध्याच्या कोरोना पॅन्डेमिकमध्ये मला असंख्य रुग्णांचे फोन आणि मेसेज येतात. ते म्हणतात की आम्हाला मूतखड्याचा त्रास आहे पण सध्या दवाखान्यात येऊ नाही शकत, तर याच्यावर काही पर्याय सांगा. तर मी अशी अपेक्षा करतो की हा व्हिडिओ अशा सर्व मूतखड्याच्या रुग्णांसाठी उपयोगी ठरेल. मूतखडा म्हणजे आपण ज्याला किडनी स्टोन म्हणतो, हा किडनीमध्ये असू शकतो, मूत्रनलिकेत असू शकतो आणि लघवीच्या पिशवीतसुद्धा असू शकतो. गेल्या 2 दशकात मूतखड्याचे प्रमाण हे 50% वाढले आहे. तर मूतखडा होण्याचे भरपूर कारण असतात. त्यामध्ये मुख्यतः म्हणजे कमी पाणी पिणे, उष्ण वातावरणात राहणे, खाण्यातील दोष म्हणजे जसे जास्त मांसाहार खाणे, मीठ जास्त खाणे, तसेच काही आजार म्हणजे साखरेचा आजार असणे म्हणजे ज्याला आपण डायबिटीस म्हणतो, ब्लड प्रेशरचा आजार असणे, लठ्ठपणा असणे, वारंवार लघवीचे इन्फेक्शन होणे, लघवीच्या रस्त्यात अडथळे असणे, या सर्वामुळे मूतखडा होण्याची शक्यता वाढते. बरेचदा मूतखडा हा एका कुटुंबातील अनेक व्यक्तींना असतो, ज्याला आम्ही अनुवंशिक मूतखडा असे म्हणतो. कुटुंबातील व्यक्तींचा आहार सारखा असल्यामुळे आहारातील दोषामुळे होणारा मूतखडा हा एका कुटुंबातील अनेक जणांना असू शकतो. बरेचदा मूतखडा होण्याचे निश्चित कारण समजत नाही, ज्याला आम्ही इडिओपॅथिक रिनल स्टोन असे म्हणतो. तर मूतखडा असल्यास त्याचे मुख्य लक्षण म्हणजे पोटात दुखणे, विशेषतः पोटाच्या एका बाजूला दुखणे, मळमळ होणे, उलटी होणे, ताप येणे, लघवीमध्ये रक्त येणे, लघवी पूर्णपणे बंद पडणे, तसेच चेहऱ्यावर सूज येणे, पायावर सूज येणे असे असू शकतात. मूतखड्याचा आपल्याला काही लक्षण असल्यास त्याचं निदान केल्याविना औषधी खाणे हे अत्यंत चुकीचे आहे. तर मूतखड्याचे लक्षण असल्यास त्याच्या निदानासाठी सर्वप्रथम पोटाची सोनोग्राफी करणे व रक्त आणि लघवीची तपासणी करणे, जेणेकरून आपल्याला पोटात दुखायचे नेमके कारण समजू शकते. मूतखडा असल्यास तो नेमका कोठे आहे, त्याचा साईज केवढा आहे, या मूतखड्यासाठी उपचाराची आवश्यकता आहे का आणि आवश्यकता असल्यास कोणते उपचार योग्य ठरेल हे आपल्याला सोनोग्राफी रिपोर्टने समजते. मूतखड्यावर औषधोपचार घेणाऱ्या रुग्णांना औषधींमुळे त्रास नाहीसा होतो. याचा अर्थ शरीरातून मूतखडा निघून गेला असा नसतो. शरीरात मूतखडा नसल्याची खात्री फक्त सोनोग्राफी रिपोर्टनेच होते. आपल्या शरीरात काही मूतखडे अत्यंत लहान असतात, जे शरीरातून आपोआप अथवा काही औषधींच्या सहाय्याने बाहेर पडतात. परंतु जे मूतखडे मोठे असतात त्यांना शरीरातून शस्त्रक्रिया करून बाहेर काढणे आवश्यक असते. तसेच जे मूतखडे मूत्रनलिकेमध्ये 15 दिवसांपेक्षा अधिक काळ अडकून राहतात त्याने किडनीला डॅमेज होऊ शकते, म्हणजे किडनी फेलसुद्धा होऊ शकते. कमलनयन बजाज हॉस्पिटल येथे मूतखड्यावरील सर्वात अत्याधुनिक उपचार उपलब्ध आहेत व त्या उपचारासाठी लागणाऱ्या जागतिक दर्जाचे ऑपरेशन थिएटर व तज्ज्ञ असे भूलतज्ज्ञ डॉक्टरांची टीमसुद्धा उपलब्ध आहे. आमच्या येथे मूतखड्यावरील प्रत्येक शस्त्रक्रिया ह्या अत्याधुनिक दुर्बीण व लेझरने करण्यात येते. यामध्ये शरीरावर कोणताही टाका येत नाही अथवा मोठी जखम येत नाही. सर्वसाधारण 2 दिवसात पेशंटला सुट्टी करण्यात येते. मूतखड्यासाठी टाक्याची शस्त्रक्रिया करणे म्हणजे आज भूतकाळ समजले जाते. तसेच लहान मुलांवरील प्रत्येक मूतखड्याची सर्जरी ही आमच्या येथे अत्याधुनिक दुर्बीण व लेझरने करण्यात येते. किडनीचा त्रास असलेल्या नवजात शिशूंसाठी व लहान मुलांसाठी आमच्याकडे विशिष्ट अशा ICU सुविधा उपलब्ध आहे. मूतखड्यावरील सर्वात अत्याधुनिक शस्त्रक्रिया म्हणजे ज्याला आम्ही RIRS म्हणतो, ज्यामध्ये शरीरावर कोणताही निशाण न येता किडनीमधील मूतखडा काढण्यात येतो. हे तंत्रज्ञानसुद्धा कमलनयन बजाज हॉस्पिटल येथे उपलब्ध आहे. वारंवार मूतखडा होत असल्यास आपल्याला रक्ताच्या काही विशिष्ट तपासण्या किंवा त्या मूतखड्याची तपासणी करणे आवश्यक असते, जेणेकरून आपल्याला मूतखडा होण्याचे कारण समजू शकते व तो मूतखडा होऊ नये यासाठी योग्य तो उपायसुद्धा समजू शकते. गेल्या 2 वर्षात आम्ही कमलनयन बजाज हॉस्पिटल येथे अनेक अवघड व दुर्मिळ अशा शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडल्या. यामधील 4 अत्याधुनिक शस्त्रक्रिया या पश्चिम भारतात व मराठवाड्यात पहिल्यांदाच करण्यात आल्या. मूतखड्याचा त्रास असणाऱ्या रुग्णांना काही कारणास्तव दवाखान्यात येऊ न शकल्या तर त्यांनी आम्हाला या क्रमांकावर फोन करावा अथवा व्हॉट्सॲपद्वारे संपर्क साधावा. सर्व रुग्णांना मोफत सल्ला देण्यात येईल. तर या व्हिडिओ व्यतिरिक्त मूतखड्याच्या रुग्णांना काही अडचण असल्यास आम्ही तो कॉल अथवा व्हॉट्सॲपद्वारे दूर करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.